नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झाले म्हणजे विद्यार्थी नव्याने शाळेमध्ये दाखल होत असतात. अशा विद्यार्थ्यांची नोंद आपण आपल्या शाळेतील दाखल खारीज रजिस्टरमध्ये घेत असतो. मात्र ऑनलाईन प्रक्रियेमध्ये अशा विद्यार्थ्यांची नोंद सरळ म्हणजेच स्टुडंट पोर्टलला घेणे अनिवार्य आहे. तर शैक्षणिक सत्र 2021-22 करिता इयत्ता पहिलीतील मुलांची स्टुडंट पोर्टलला नोंद कशी करावी या संदर्भात आज आपण माहिती बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी किशोर बुरघाटे आणि आपण बघत आहात माय टेक्नो स्कूल यूट्यूब चॅनल. याआधी आपण जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझे चॅनल सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा आणि सोबतच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, 2021-22 करिता पहिल्या वर्गातील विद्यार्थ्यांची न्यू स्टुडंट एंट्री स्टुडंट पोर्टलला कशाप्रकारे घ्यावी त्या संदर्भात माहिती बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सेल शीट डाउनलोड करणे, एक्सेल शीट मायक्रो इनेबल करणे, एक्सेल शीटमध्ये माहिती भरणे, एक्सेल शीट CSVमध्ये सेव्ह करणे, एक्सेल शीट अपलोड करणे, कॅटलॉगमध्ये विद्यार्थी तपासणे, चुकलेली माहिती करेक्ट करणे आणि त्याचबरोबर सरळ IDची प्रिंट काढणे, या सर्व बाबींविषयी सविस्तर माहिती बघणार आहोत. चला तर माझ्या लॅपटॉपच्या स्क्रीनवर जाऊया. बघा, यानंतर आपल्याला आपल्या कम्प्युटरमधील कुठलेही एक ब्राउझर ओपन करायचं आहे. मी या ठिकाणी क्रोम ब्राउझर ओपन करीत आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला सर्च बॉक्समध्ये स्टुडंट डाटाबेस अशा प्रकारे टाईप करायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात वरच्या बाजूला student.maharashtra.gov.in अशा प्रकारची एक साईट आलेली दिसेल. त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर स्कूल एज्युकेशन अँड स्पोर्ट डिपार्टमेंटचे स्टुडंट पोर्टल या ठिकाणी ओपन झालेले दिसेल. उजव्या बाजूला लॉग इन पोर्शन आहे. यामध्ये आपल्याला शाळेचा UDAS क्रमांक, पासवर्ड आणि खालील कॅपचा क्रमांक टाकून लॉग इन करायचं आहे. बघा, मी माहिती भरलेली आहे. आता लॉग इन या बटनावर क्लिक करीत आहे. क्लिक केल्याबरोबर आपल्याला सर्वप्रथम आपल्या शाळेची स्कूल डिटेल्स दिसेल. यामध्ये काही करेक्शन असेल तर आपण करून घ्यावे. न्यू एंट्री करण्याआधी यावर्षीचे आपल्या विद्यार्थ्याचे काही प्रमोशन जर राहिले असेल तर ते चेक करून घ्यावे. त्याकरता प्रमोशन या टॅबवर क्लिक करावे. बघा, माझ्या शाळेचे सर्व वर्गाचे प्रमोशन झालेले आहे, परंतु शेवटचा वर्ग या ठिकाणी प्रमोट करायचा राहिला आहे. त्याकरता मी या ठिकाणी क्लिक करीत आहे. विद्यार्थी संख्येवर क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर शेवटच्या वर्गातील विद्यार्थी ओपन झालेले आहेत आणि आपण खालील प्रमोट या टॅबवर क्लिक करून त्यांना पुढील वर्गात प्रमोट करून घ्यावे. बघा, अशा प्रकारे आपल्याला मेसेज येईल, आपण ओके करावे. प्रमोशन कंप्लीट सक्सेसफुली. बघा, शेवटच्या वर्गातील विद्यार्थी सक्सेसफुली प्रमोट झालेले आहे. शेवटचा वर्ग 7वा होता आणि ते विद्यार्थी प्रमोट होऊन बघा या ठिकाणी ड्रॉप बॉक्समध्ये आलेला आहे. मी या आधीच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांचे प्रमोशन कसे करावे या संदर्भात संपूर्ण माहिती दिली आहे. आपण या ठिकाणी आय बटनवर क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर वळूया आपण आपल्या मुख्य विषयाकडे. आपल्याला सन 2021-22 करिता प्रवेशित नवीन विद्यार्थ्यांची स्टुडंट पोर्टलमध्ये एंट्री करायची आहे. त्याकरता सर्वप्रथम आपल्याला एक्सेल या टॅबमध्ये जायचं आहे आणि डाउनलोड पर्सनल यावर क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्याबरोबर आपल्याला एक्सेल शीट डाउनलोड करण्याकरता काही माहिती विचारण्यात आलेली आहे. त्याकरता स्टँडर्ड म्हणजे आपण वर्ग निवडावा, स्ट्रीम या ठिकाणी नॉट अप्लिकेबल आहे. त्यानंतर डाउनलोड फाईल या टॅबवर क्लिक करावे. क्लिक केल्याबरोबर बघा, खालच्या बाजूला आपल्याला एक्सेल शीट डाउनलोड होताना दिसत असेल. त्याच्याच बाजूला एक डॉक्युमेंट फाईलसुद्धा डाउनलोड झालेली आहे. अशा प्रकारे 2 फाईल आपल्या कम्प्युटरमध्ये डाउनलोड होतील. डाउनलोड झालेल्या ह्या फाईल आपल्या ब्राउझरमधील डाउनलोड ऑप्शनमध्ये आलेल्या असतील. त्याकरता आपण डाउनलोड ऑप्शनमध्ये जाऊया. बघा, डाउनलोडमध्ये आपल्याला त्या फाईल दिसतील. यानंतर डाउनलोड झालेली एक्सेल शीट डबल क्लिक करून आपल्याला ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर एक्सेल फाईलचा इंटरफेस आपल्याला अशा प्रकारे दिसेल. यामध्ये आपण सध्या कुठल्याच प्रकारचं वर्क करू शकत नाही. त्याकरता बघा, वरच्या बाजूला दिसत असलेलं आहे इनेबल एडिटिंग या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याबरोबर बघा, आपल्यासमोर आता एडिटिंग करता ही एक्सेल शीट तयार झालेली आहे. यानंतर बघा, या ठिकाणी आपल्याला पुन्हा एकदा मायक्रो हॅज बीन डिसेबल असेल तर ते या ठिकाणी इनेबल कंटेंट करायचं आहे. बघा, त्या ऑप्शनला इनेबल केल्याबरोबर आपल्यासमोर पुन्हा एक नवीन विंडो ओपन झालेला आहे की ज्यामध्ये 3 टॅब आपल्याला दिसत असतील. यामध्ये इन्सर्ट, अपडेट आणि डिलीट. इन्सर्ट या टॅबच्या मदतीने आपण प्रवेशित नवीन विद्यार्थी यामध्ये ॲड करू शकतो. तर अपडेट या टॅबच्या मदतीने चुकलेल्या विद्यार्थ्याची माहिती आपण करेक्ट करून अपडेट करू शकतो. तर डिलीट या टॅबच्या मदतीने एखादा विद्यार्थी पुन्हा झाला असेल तर तो डिलीट करू शकतो. तर ते आपण प्रॅक्टिकली बघूया. त्याकरता इन्सर्ट या टॅबवर आपण सर्वप्रथम क्लिक करूया. क्लिक केल्याबरोबर पुन्हा एकदा आपल्यासमोर अकॅडमिक इयर 2021-22 करता इयत्ता पहिलीतील विद्यार्थी दाखल करण्याकरता एक फॉर्मॅट ओपन झालेला आहे. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला विद्यार्थ्याचे नाव, त्यानंतर मिडल नेम आणि शेवटी सरनेम अशा प्रकारे टाईप करायचं आहे. यानंतर खालच्या बाजूला जन्मतारीख आपल्याला निवडायची आहे. बघा, यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आईचे नाव आपल्याला या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर खालच्या बाजूला रिलिजन विचारले आहे, म्हणजे धर्म आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. त्याचबरोबर कॅटेगरी या ठिकाणून सिलेक्ट करायची. यानंतर काही माहिती इनबिल्ड आलेली आहे. त्यानंतर डिव्हिजन आपण या ठिकाणी 1 सिलेक्ट करूया.
खालच्या बाजूला जनरल रजिस्टर नंबर विचारलेला आहे. आपण दाखल केलेल्या विद्यार्थ्याचा रजिस्टरनुसार या ठिकाणी क्रमांक टाईप करावा. यानंतर ज्या तारखेला आपण त्या विद्यार्थ्याला दाखल केलं असेल ती तारीख आपण या ठिकाणी टाकू शकतो अशा प्रकारे. आणि या ठिकाणी वर्षसुद्धा आपण टाईप करू शकतो. त्याचबरोबर त्या विद्यार्थ्याला आपण कोणत्या वर्गात दाखल केलेला आहे तो वर्ग या ठिकाणाहून आपण सिलेक्ट करावा, म्हणजेच फर्स्ट स्टँडर्ड. बघा या ठिकाणी विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती भरून झालेली आहे. अशा प्रकारे माहिती भरल्यानंतर आपल्याला सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावर क्लिक केल्याबरोबर आपल्याला रेकॉर्ड इन्सर्टेड सक्सेसफुली अशा प्रकारचा मेसेज आलेला आहे. याचा अर्थ आपला पहिला विद्यार्थी एक्सेल शीटमध्ये व्यवस्थितरित्या भरला गेलेला आहे. ओके. यानंतर अशा प्रकारे आपण आपल्या शाळेतील संपूर्ण विद्यार्थ्यांची माहिती या ठिकाणी फिलअप करावी, भरून घ्यावी. तर या ठिकाणी मी माझ्या शाळेतील संपूर्ण विद्यार्थ्यांची माहिती भरलेली आहे. आपण सुद्धा संपूर्ण विद्यार्थ्यांची माहिती भरल्यानंतर क्लोज या टॅबला क्लिक करावे. यानंतर अपडेट या टॅबच्या मदतीने आपण एखाद्या विद्यार्थ्यामध्ये काही चूक झाली असेल तर ती गेट डाटा या टॅबवर क्लिक करून त्यामध्ये जर काही करेक्शन असेल तर ते करेक्शन करून आपण त्याला अपडेट करू शकतो. त्याचबरोबर डिलीट या टॅबच्या मदतीने आपण एखादा जनरल रजिस्टर नंबर पुन्हा झाला असेल तर तो या ठिकाणी सिलेक्ट करून गेट डाटा या बटनवर क्लिक करून डिलीट या टॅबच्या मदतीने तो डाटा या ठिकाणी डिलीट करू शकतो. अशा प्रकारे आपण या ठिकाणी ही जी माहिती आहे ती माहिती इन्सर्ट करू शकता, अपडेट करू शकता आणि डिलीटसुद्धा करू शकता. त्यानंतर आपल्याला सेव्ह अँड क्विट या बटनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याबरोबर आपली संपूर्ण माहिती त्या एक्सेल फाईलमध्ये सेव्ह झालेली आहे. बघा ती फाईल आपल्याला या ठिकाणी दिसत असेल. आता पुढील प्रक्रिया म्हणजे या फाईलला आपल्याला CS मध्ये कन्वर्ट करायचं आहे. त्याकरता यावर डबल क्लिक करावे. क्लिक केल्यानंतर ही फाईल ओपन होईल. याला आपण क्लोज करूया. यानंतर आपल्याला फाईल ऑप्शनमध्ये जायचं आहे. फाईल ऑप्शनमध्ये गेल्यानंतर सेव्ह ॲज यावर आपण क्लिक करूया. ही फाईल आपल्याला कोणत्या ठिकाणी सेव्ह करायची आहे त्याकरता ब्राउझर आपण सिलेक्ट करूया. ब्राउझरमध्ये आपल्याला ही फाईल आहे त्याच ठिकाणी म्हणजेच डाउनलोड या ऑप्शनमध्ये मला सेव्ह करायची आहे म्हणून मी या ठिकाणी डाउनलोड हा पर्याय निवडलेला आहे. आपण हवा तो पर्याय निवडू शकता. या फाईल नेममध्ये आपल्याला कुठल्याच प्रकारचा चेंज करायचा नाही. तर आपल्याला फक्त सेव्ह ॲज टाईप म्हणजे या फाईलचा प्रकार आपल्याला चेंज करायचा आहे म्हणून खालच्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला दिसत असेल बघा CSV, डिलिमिटेड अशा प्रकारचा एक पर्याय आहे. तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे. हा पर्याय निवडल्यानंतर आपल्याला सेव्ह या टॅबवर क्लिक करायचं आहे. आपल्याला एक मेसेज येईल. याला आपल्याला येस करायचं आहे. येस केल्यानंतर आपल्याला ही जी फाईल आहे हिला आपल्याला या ठिकाणाहून क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की आपण CSV मध्ये सेव्ह केलेली फाईल या ठिकाणी आलेली असेल. ही फाईल कशी ओळखायची? या फाईलवर आपल्याला स्मॉल a आणि कॉमा दिसेल. तर अशा प्रकारे आपण ही फाईल CSV मध्ये कन्वर्ट करून घ्यावी. यानंतर आपल्याला आपल्या पोर्टलवर जायचं आहे. त्याकरता आपण आपल्या ब्राउझरवर क्लिक करूया. आणि यापुढील प्रक्रिया म्हणजे आपल्याला ही एक्सेल शीट अपलोड करायची आहे. त्याकरता बघा आपल्याला वरील एक्सेल या टॅबवर जायचं आहे आणि या खालील अपलोड पर्सनल या बटनावर क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्यासमोर एक्सेल शीट अपलोड करण्याकरता ऑप्शन ओपन झालेलं असेल. बघा या ठिकाणी सिलेक्ट फाईल या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि या ऑप्शनच्या मदतीने आपली फाईल ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणावरून आपल्याला ती फाईल या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायची आहे. आणि सिलेक्ट केल्यानंतर ओपन या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा ती फाईल या ठिकाणी आपल्याला आलेली दिसेल. यानंतर आपल्याला अपलोड स्टेप 1 या बटनावर क्लिक करायचं आहे. स्टेप 1 कंप्लीट झालेली आहे. ओके. संपूर्ण विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला आलेले दिसतील. एखाद्या विद्यार्थ्याच्या नावामध्ये जर काही इरर असेल तर तो बघा या ठिकाणी आपल्याला दाखवला जाईल. या ठिकाणी माझ्या एका विद्यार्थ्याच्या बर्थडेटमध्ये इरर आलेला आहे तर तो मला आता करेक्ट करायचा आहे. त्याकरता मला पुन्हा त्या विद्यार्थ्याची माहिती भरावं लागेल, बर्थडेट क्लिअर करावं लागेल, पुन्हा CSV मध्ये कन्वर्ट करून या ठिकाणी अपलोड करावं लागेल. बघा मी त्या फाईलमध्ये पुन्हा करेक्शन करून या ठिकाणी पुन्हा ती प्रोसेस करणार आहे. त्या ठिकाणी पुन्हा ती फाईलला सिलेक्ट केलेलं आहे. CSV फाईलला सिलेक्ट करून या ठिकाणी ओपन केलेलं आहे आणि अपलोड स्टेप 1 वर पुन्हा क्लिक केलेलं आहे. स्टेप 1 इज कंप्लीट. तर बघा या ठिकाणी आता कुठल्याच प्रकारचा एरर नाही आपल्याला दिसत असेल तर ही प्रॅक्टिकली तुम्हाला करून दाखवणे गरजेचं आहे. अशा प्रकारचे एरर येतात आणि मग आपण गोंधळून जातो. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला त्या एरर क्लिअर करणे गरजेचं असते. यानंतर आपल्याला स्टेप 2 ला जाण्याआधी आपले सर्व विद्यार्थी आले किंवा नाही हे चेक करून घेणे गरजेचं आहे. बघा या ठिकाणी माझे संपूर्ण विद्यार्थी 17 एंट्रीज आहेत ते आलेले आहेत. यानंतर अपलोड स्टेप 2 यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अपलोड स्टेप 2 वर क्लिक केल्यानंतर आपले संपूर्ण विद्यार्थी या ठिकाणी अपलोड झालेले आपल्याला दिसत असेल. बघा स्टेटसमध्ये आपल्याला एक्सेप्टेड अशा प्रकारचा रिमार्क या ठिकाणी आलेला आहे. याचाच अर्थ हे संपूर्ण विद्यार्थी या ठिकाणी पहिल्या वर्गामध्ये दाखल झालेले आहे आणि आपल्याला त्या स्टुडंट ID सुद्धा त्यांचा जनरेट झालेला या ठिकाणी दिसत असेल. म्हणजेच नवीन वर्गात दाखल झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्टुडंट ID या ठिकाणी जनरेट झालेले आहे. यानंतर हे विद्यार्थी आपल्या पोर्टलला आले किंवा नाही हे आपण चेक सुद्धा करू शकतो. त्याकरता रिपोर्ट या टॅबमध्ये आपण स्टेटसच्या मदतीने न्यू एंट्री यावर क्लिक करून सुद्धा चेक करू शकता. त्याचबरोबर HM लेवल या टॅबवर क्लिक करून स्टुडंट कॅटलॉगमधून सुद्धा चेक करू शकता. आपण स्टुडंट कॅटलॉगमधून चेक करूया. या ठिकाणी वर्ष निवडायचं आहे. त्यानंतर वर्ग, स्ट्रीम नॉट अप्लिकेबल, डिव्हिजन 1 आणि त्यानंतर आपल्याला कॅटलॉग टाईप
रेग्युलर निवडायचं आहे. यानंतर गो या बटनावर क्लिक करायचं आहे. गो या बटनावर क्लिक केल्याबरोबर बघा आपल्यासमोर एक कॅटलॉग ओपन झालेला आहे. यामध्ये संपूर्ण विद्यार्थ्यांची माहिती आपल्याला आलेली दिसेल. त्याचा स्टुडंट ID, त्यानंतर रिलेजन वगैरे सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला शो होईल. तर ही माहिती आपण एक्सेल शीट आणि CSV या दोन्ही पद्धतीने डाउनलोड करून घेऊ शकतो. एक्सेल शीटमध्ये डाउनलोड केल्यानंतर तिचे आपण PDF स्वरूपात सुद्धा रूपांतर करू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांची माहिती स्टुडंट पोर्टलला कशाप्रकारे अपलोड करावी, त्या संदर्भात येणाऱ्या अडचणी आणि त्यांचे निराकरण या संदर्भात संपूर्ण माहिती घेतलेली आहे. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. माझा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि नियमित नोटिफिकेशन मिळण्याकरता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.